अनंत टीदे रिफ्रेश हमी। रेल्वे स्थानकावर रेल्वे रोको आंदोलन करण्यासाठी रेल्वे प्रवासी संघटनेच्या अध्यक्षांसह पदाधिकारी जात असताना पोलिसांनी त्यांना रोखलं। प्रबंधक निर्देशक यांच्याशी रेल्वे प्रवासी संघटनेशी चर्चा करण्यासाठी बैठक आयोजित करण्याचं लेखी आश्वासन रत्नागिरी येथील प्रबंधक SD आंबार्डेकर यांनी दिले। मॅनेजर जे आज आले ते आम्हाला संघटनेला भेट देऊन गेलेले। संघटनेने तेव्हाच सांगितलेलं की बेलापूरचे CMD किंवा बेलापूरची माणसे इथे यायला हवी, पण आज हे एका 1.5 वर्षातलं तिसरं आंदोलन, 3ही आंदोलनं झाले ज्याला बेलापूर आम्हाला समर्थन देत नाही आहे। त्यामुळे कुठे ना कुठेतरी कोकण रेल्वे महामंडळाला कोकण रेल्वे सांभाळायला जमत नाही आहे असं वाटायला लागलं आहे। जर त्यांना सांभाळायला जमत नसेल तर त्यांनी आपला भार हा सेंट्रल रेल्वेकडे द्यावा आणि त्यांनी संडपणे जाहीर करावं की कोकण रेल्वे आम्हाला चालवायला जमत नाही, आम्हाला प्रवाशांना न्याय मिळत नाही आणि सरळ आपला एक केंद्राकडे रेल्वे हस्तांतरित करावी। कारण काय, आम्ही डायरेक्ट आरोप करतो की गेले 16 वर्ष ही सावंतवाडीकरांच्या तोंडाला पानं पुसली गेलेली आहेत। गेली 10 वर्षात तत्कालीन CMDनी नवीन गाड्यांसाठी पण आम्हाला पेपर आउट केलेलं आणि नवीन गाड्या पण आम्हाला मिळणार होत्या, पण अजूनही आम्हाला आजूबाजूच्या तालुक्यांमध्येच जावं लागतं। एक टर्मिनससारखा प्रोजेक्ट सावंतवाडीत असून सुद्धा दुसऱ्या तालुक्यांवर आम्हाला नवीन गाड्यांसाठी अवलंबून राहावं लागतं। ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे आणि ह्याच सगळ्या गोष्टींचा बेलापूरला गांभीर्य नाही आहे। त्यामुळे आम्ही बेलापूर प्रशासनाचा जाहीर धिक्कार करतो। त्यांना जर आमच्या बाबतीत रिस्पेक्ट असेल तर त्यांनी आमच्या मागण्या कन्सिडर कराव्यात, नाहीतर त्यांनी आपलं कामकाज थांबवावं आणि सेंट्रल रेल्वेला द्यावं। आजचं जे आंदोलन होतं त्याच्या प्रमुख मागण्या ज्या होत्या ते सावंतवाडी रेल्वे टर्मिनसचं जे अर्धवट राहिलेलं काम आहे ते त्वरित सुरू करा। त्याच्यानंतर ज्या गाड्या करोना काळात थांबल्या रद्द झाल्या त्या पूर्ववत चालू करा आणि नवीन गाड्यांची सावंतवाडी स्टेशनला सुरुवात करा। आता 10 वर्ष जवळजवळ होत आली भूमिपूजन होऊन सावंतवाडी टर्मिनलचं, आणि 10 वर्षानंतर ते टर्मिनलचं अपुरं काम का आणलेलं आहे ह्याचा ना केंद्र सरकारने खुलासा केला आहे ना राज्य सरकारने खुलासा केला आहे। त्यावेळी ज्यांनी हे उद्घाटन भूमिपूजन केलं तेच आता पुन्हा मुख्यमंत्री झालेले आहेत, तर त्या मुख्यमंत्र्यांनी हे जे अपुरं राहिलेलं काम आहे ते त्वरित सुरू करावं ह्या मागणीसाठी आम्ही हे आंदोलन केलं होतं। आज रेल्वे प्रशासनाचे रत्नागिरीचे अधिकारी येऊन भेटून गेले। त्यांचं म्हणणं आहे की बेलापूरच्या अधिकाऱ्यांच्या बरोबर रेल्वे प्रवासी संघटनेची बैठक 27 तारीखनंतर कधीही आयोजित करू आणि त्या बैठकीत या प्रश्नांवरती चर्चा केली जाईल आणि त्याच्यावरती काहीतरी ठोस उपाययोजना संदर्भात आपण चर्चा करू अशी त्यांनी आश्वासन दिलेलं आहे। केवळ आम्ही आश्वासनावरती त्यांच्या आमचं आंदोलन स्थगित करीत नाही आहोत। आम्ही आज आता स्टेशनमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केला, पोलिसांनी अडवल्यामुळे आम्ही स्टेशनमध्ये प्रवेश केलेला नाही। यापुढे जर रेल्वे प्रशासन आम्हाला जुमानणार नसेल, बेलापूरचे अधिकारी जर आमच्याबरोबर चर्चेला जर तयार नसतील, यापुढे आम्हाला रेल्वे ट्रॅकवर उतरून रेल रोको आंदोलन करावं लागेल।
आणि ही पाळी रेल्वे प्रशासनाने आमच्यावर आणू नये एवढीच विनंती आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.